नमस्कार. मी शशिकांत जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लेसन नंबर 1.3 Basketful of Moonlight. Today we are going to see this poem. Let's see the summary of the poem. Speaker of the poem is a small boy. He lives in a village. He is asking for moonlight and he wants the seeds of moonlight. The people of his village go to the city to their daily work. That route is very long and dangerous, as the village is far away from the city. When the villagers come back in the evening, it becomes dark, and there are snakes and scorpions on the way. There is no vehicles to bring them safely to their homes. They have to come by walk, facing such a difficulties. His father leaves early in the morning and returns late at night when the boy is asleep. In this poem, the boy requests the moon to give him a basketful of moonlight. The child wants to light the dark path for the villagers, especially for his father. He wants his father return home early and tell him stories. He wants to sow the seeds of moon along the road and light up the path permanently. In this way, we have seen the summary of this poem. Now we are going to learn the poem stanza wise. Let's go. O moon, give me moonlight, basketful or 2 baskets full with seeds of moonlight. या कवितेमध्ये एक लहान मुलगा चंद्राला रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय की हे चंद्रा मला टोपलीभर किंवा 2 टोपली भरून चंद्रप्रकाश दे आणि त्या चंद्रप्रकाशाबरोबर त्याच्या मला बिया सुद्धा दे, असं एक लहान मुलगा चंद्राला विनवणी करत आहे. From the city to my village, on the sides of the path, I want to sow many small moons of light. म्हणजे तो मुलगा या ठिकाणी म्हणतोय की शहरापासून, सिटीपासून ते माझ्या गावापर्यंत जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, त्याच्या दोन्ही बाजूने मी काय करणार आहे, त्या चंद्रप्रकाशाच्या लहान लहान बिया मी त्या ठिकाणी पेरणार आहे, असं तो म्हणतोय. The whole village goes to the city daily to work. It becomes dark on its way back, as my village is quite far. म्हणजे ज्यावेळी माझ्या गावातील जे लोक आहेत ते सर्व लोक काय करतात, काम करण्यासाठी शहरामध्ये जातात, दररोज शहरामध्ये जातात आणि जेव्हा ते परत येतात, त्यांचे काम आटोपून जेव्हा ते परत येतात, त्यावेळी काय झालेला असतो, रस्त्यामध्ये अंधार झालेला असतो आणि तसेच त्यांचं जे गाव आहे, त्याचं गाव आहे ते काय आहे, शहरापासून खूप दूर अंतरावरती आहे, असं तो या ठिकाणी म्हणतोय. The route is tough and full of snakes and scorpions. Neither bus nor cart plies. म्हणजे तो म्हणतोय की जो रस्ता आहे, शहराकडून गावी येण्यासाठी जे लोक येतात, तो जो रस्ता आहे तो अत्यंत खडतर आहे, कठीण आहे, कारण त्या रस्त्यावरती खूप सारे विंचू, साप त्या ठिकाणी असतात. तसेच या लोकांना येण्यासाठी आमच्या गावामध्ये बस तर नाहीच, पण शिवाय बैलगाडी सुद्धा ये जा करीत नाही. त्यांना येण्यासाठी कुठल्याच प्रकारचं वाहन आमच्या गावामध्ये नाही.
When my father returns home, I am asleep. And he goes back early in the morning while I am sleeping. जेव्हा वडील माझे कामावरून घरी येतात त्यावेळी काय झालेलं असतं, मी गाढ झोपलेलो असतो. म्हणजे ते उशिरा येतात, त्याच्यामुळे मी लवकरच झोपी गेलेलो असतो. आणि जेव्हा ते सकाळी लवकर जातात पुन्हा कामावरती, जेव्हा ते सकाळी लवकर जातात तेव्हा पण मी झोपलेलोच असतो, असा हा लहान मुलगा या ठिकाणी सांगत आहे. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाइट ऑन लोन. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाइट ऑन लोन. म्हणजे हे चंद्रा, मला एक टोपली भरून चंद्रप्रकाश दे. तो कसा दे? मला कर्ज म्हणून दे, उसना म्हणून दे, असं तो मुलगा इथं म्हणतोय. I want to light the dark route so that my father returns early. I too want to hear fairy tales and stories from him. बघा या ठिकाणी काय म्हणतो तो मुलगा की आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट. डार्क म्हणजे अंधार. मला तो अंधारमय झालेला जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, तो काय करायचा आहे? लाईट, प्रकाशित करायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल? तो अंधारमय मार्ग प्रकाशित झाला की माझे वडील लवकर घरी येतील आणि मला सुद्धा इतर मुलांप्रमाणे त्यांच्याकडून परीकथा आणि काही गोष्टी ऐकायच्या आहेत, असं तो मुलगा या ठिकाणी म्हणतोय. ओ मून, गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाइट. आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मून on the sides of the path. This poem is written by Sunil Sharma and it is translated from Dogri. या स्टांजामध्ये तो मुलगा काय म्हणतोय? ओ मून, गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाइट. मला बास्केट फुल म्हणजे टोपली भरून चंद्रप्रकाश दे, त्याच्या बिया दे. मी काय करणार आहे? त्या बिया रस्त्याच्या दोन्ही बाजूने काय करणार आहे? पेरणार आहेत. म्हणून मला टोपली भरून चंद्रप्रकाश दे आणि त्याच्याबरोबर चंद्रप्रकाशाच्या बिया सुद्धा दे, असं तो विनंती करतोय. ही पोएम सुनील शर्मा यांनी अत्यंत छान अशी पोएम लिहिलेली आहे. ही डोगरी याच्यातून भाषांतरित केलेली कविता आहे. The end. In this way, we have seen the poem Basketful of Moonlight. I hope you will like this video and you will understand this poem. Thanks for watching and giving your precious time. Thank you so much. धन्यवाद.